जिवितान येस मेळोवपा खातीर फकत परिक्षेन चड गुण मेळोवप गरजेचें न्हय अशी मोलादीक उतरां प्रल्हाद वामनराव पै हाणें 13 जूनच्या 2022 हरमल पंचक्रोशी उच्च माध्यमीक हरमल गोंय हांगा जाल्ल्या यंग इन्स्पिरेटर ह्या व्यक्तिमत्व विकासा विशीं गोमंतकान आयोजीत केल्ल्या कार्यावळींत उलयल्यो। ह्या वेळार मुखेल सोयरे म्हूण आदले मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकार तशेंच गोमंतकाचे संचालक संपादक राजू नायक हांणी उपस्थिती लायली। कम्युनिकेशन स्किल ही सर्वात महत्वाची स्किल आहे आणि ती प्रत्येकाने डेव्हलप केलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे। तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर तुम्हाला कम्युनिकेट करता आलं पाहिजे, लोकांशी फ्लुएंटली कम्युनिकेट करता आलं पाहिजे। आपल्या मनामध्ये जे विचार आहे ते मांडता आले पाहिजे आपल्याला, कळलं? योग्य भाषेत योग्य शब्दामध्ये तुम्हाला मांडता आले पाहिजे। पण एक कम्युनिकेशन स्किल म्हणजे नुसतं बोलणं नाही, लक्षात ठेवायचं, ऐकणं पण येतं त्याच्यामध्ये। कम्युनिकेशनचा अर्थ काय? बोलणं, ऐकणं, वाचणं, सगळं। वाचण्यातनं पण आपण कम्युनिकेट करत असतो आपल्याला, बोलण्यातनं आणि ऐकण्यातनं, समजलं? ऐकणं ही गोष्ट खूप महत्वाची आहे, ती कोण शिकवत नाही आपल्याला आयुष्यामध्ये। वाचणं शिकवतात, बोलणं शिकवतात, ऐकणं कोण शिकवत नाही। खरं म्हणजे देवाने 2 कान दिलेत आपल्याला, पण ऐकणं आपलं कमी असतं। तुम्ही मग काय, आम्ही संबंध ऐकतच असतो, संबंध तुम्ही ऐकत नसता। तुमच्या डोक्यामध्ये एवढे विचार चालू असतात की तुम्ही ऐकत नसता, लक्षात ठेवायचं। आता मी बोलतोय, तुमच्या कानात जात आहे, पण डोक्यात जात आहे की त्याला महत्व आहे। ते का जात नाही? कारण तुमच्या मनामध्ये दुसरे खूप विचार चालू असतात, त्याला मी नॉईज म्हणतो। आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये नॉईज चाललेला असतो, काहीतरी किटकिट काय काय चालू असतं, काहीतरी विचार चालू असतात, आणि या विचारामुळे आपण दुसरा काय बोलतो ते ऐकतच नाही, समजलं? म्हणून ऐकणं ही एक मोठी स्किल आहे।